नमस्कार, मी प्रणय दिगंबर राऊत। माझी कविता हा कविता संग्रह या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत घेऊन येत आहे। आतापर्यंत माझ्या कवितांना तुम्ही जे भरभरून प्रेम दिलत, तसंच प्रेम यापुढेही मिळत राहो हीच प्रार्थना। माझ्या या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कविता आवडली तर शेअर नक्की करा। आजची माझी कविता आहे माझी मुंबई। माझी मुंबई, माझी मुंबई, माझी मुंबई, माझी मुंबई, मुंबई। आई मुंबादेवीचा आशीर्वाद या शहरावर आहे। माणसाच्या गर्दीनं दाटलेलं हे शहर, जगाच्या अगदी कानाकोपऱ्यातून लोक इथं येऊन आपलं नशीब अजमावत असतात। फार पूर्वीपासूनचा एक ऐतिहासिक वारसा या शहराला लाभलेला आहे। पण आपण मात्र मुंबईकडे पाहतो ते म्हणजे मुंबई एक आर्थिक राजधानी। माझी मुंबई सभोवती फेसाळणारा सागर, मध्यभागी उद्यान हिरवेगार। सभोवती फेसाळणारा सागर, मध्यभागी उद्यान हिरवेगार। मुंबा देवीची कृपा जाहली, कोळ्यांची भूमी माझी मुंबई। स्वतंत्र संग्राम इथे जन्मला, ग्रीक ब्रिटिश पोर्तुगीजन डाव उधळला स्वकीयांचा। स्वतंत्र संग्राम इथे जन्मला, ग्रीक ब्रिटिश पोर्तुगीजन डाव उधळला स्वकीयांचा। हुतात्म्यांची पुण्याई माझी मुंबई। मित्रांनो, या मुंबईवर ग्रीक, ब्रिटिश, पोर्तुगीज अशा अनेक परकीय शक्तींनी आक्रमण केलं, पण वेळोवेळी इथल्या स्वतंत्र सैनिकांनी त्यांना जशास तसं उत्तर दिलं। का कोण जाणे, परकीय शत्रूंची काही कमी होती म्हणून आपल्याच स्वकीयांनी सुद्धा या मुंबईवर हक्क गाजवायला सुरुवात केली, आणि 105 हुतात्म्यांनी आपल्या जीवाचं बलिदान देऊन हा महाराष्ट्र मुंबईसह स्वतंत्र केला। स्वतंत्र संग्राम इथे जन्मला, ग्रीक ब्रिटिश पोर्तुगीजन डाव उधळला स्वकीयांचा। हुतात्म्यांची पुण्याई माझी मुंबई। सूर्य इथला नाही निजला, चाकरमानी धावत सुटला। सूर्य इथला नाही निजला, चाकरमानी धावत सुटला। दोन वेळच्या रोजी रोटीला, नवतरुणांना खुणावतेही माझी मुंबई। उंचच उंच इमारती जणू आकाशी झेप घेती, उंचच उंच इमारती जणू आकाशी झेप घेती। लाख मोलाची झोपडी इथली, मायेची उभदेई माझी मुंबई। इथलं नाविन्य फॅशन जगाला, इथलं नाविन्य फॅशन जगाला। नाटक सिनेमा इथे बहरला, इथलं नाविन्य फॅशन जगाला। नाटक सिनेमा इथे बहरला, नट सम्राटही इथेच घडला। जोपासते साहित्य कला माझी मुंबई। ब्रिटनचा राजा चकित झाला, बघून मुंबईचा डबेवाला। ब्रिटनचा राजा चकित झाला, बघून मुंबईचा डबेवाला। कष्टाची ती मिठभाकरी, प्रेमाने भरविते माझी मुंबई। तुला भरजरी शालू नेसविला, स्वरक्ताने मायेचा धागा विणला। तुला भरजरी शालू नेसविला, स्वरक्ताने मायेचा धागा विणला। संपात गिरणी कामगार हरवला, संपात गिरणी कामगार हरवला। हाल पाहुनी अश्रू ढाळते माझी मुंबई। या मुंबईच्या वैभवात ज्यांनी भर घातली, मुंबईला भरजरी शालू नेसविला, तो आपला गिरणी कामगार। हा गिरणी कामगार म्हणजे कणा आहे इथल्या मातीचा, पण ह्याच गिरणी कामगारावर घाव घातला तो इथल्या भ्रष्ट राजकारण्यांनी, काही लीडर तर काही मालकांनी, आणि काळाच्या ओघात मराठी माणूस मुंबईच्या बाहेर फेकला गेला। गिरणी कामगारांची ही अवस्था बघून मुंबईच्या सुद्धा डोळ्यातून पाणी आलं। तुला भरजरी शालू नेसविला, स्वरक्ताने मायेचा धागा विणला। तुला भरजरी शालू नेसविला, स्वरक्ताने मायेचा धागा विणला। संपात गिरणी कामगार हरवला, हाल पाहुनी अश्रू ढाळते माझी मुंबई। माणूस किती निष्ठुर होई, शत्रूंची काही कमी नाही। माणूस किती निष्ठुर होई, शत्रूंची काही कमी नाही। पैशाची हाव अन राजकीय डाव,
पैशाची हाव अन राजकीय डाव भ्रष्टाचाराच्या खाईत बुडते माझी मुंबई. कुणी म्हणे मुंबापुरी, कुणी म्हणे मुंबापुरी हिंदुस्तानची ही सोनपरी, या मातीची राजधानी गोरगरिबांची आई माझी मुंबई, गोरगरिबांची आई माझी मुंबई.